नमस्कार. माझं नाव राजेंद्र राजहंस. मला खोकल्याचा अतिशय त्रास होत होता. हमेशा मी कुठं फिरून वगैरे आलो तर मला मोठ्या प्रमाणात खोकला येत होता. तर मला सुचवल्याप्रमाणे मी सरांकडे आलो. डॉक्टर अमोल सूर्यवंशी यांच्याकडं, व त्यांच्याकडे मी महिनाभर ट्रीटमेंट केली. आता मला अतिशय छान वाटतं आणि खोकल्याचा आजार मला पूर्णपणे बंद झाला.